हॅलो नमस्ते. मी सुयोग, प्रज्ञा सुयोग यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओला मी सुरुवात करतोय. आज आहे बुधवार. नाश्त्याला आज बनवलेत कांदा पोहे. बघा खात आहे. इकडे खाते बघा. या नाश्ता करायला. ती बघा इकडे कांदा पोहे खाते. ते तिकडे बाबा खात आहेत हॉलमध्ये बाहेर. मी इकडे आहे. माझा नाश्ता करून झालाय. तर आज आहे बुधवार. काय स्पेशल आज बुधवारचं? दाखवते मी थोड्याच वेळामध्ये आज काय आहे ते. स्पेशल. नाश्ता करून झाल्यानंतर दाखवते. ओके. भेटूया भेटूया थोड्या वेळ. देवपूजा पण करून झाली. आता बाबाच देवपूजा करतात कारण मला वाड्याकडून यायला वेळ होतो, त्यामुळे बाबाच करतात देवपूजा. जेवणाला सुरुवात झाली. हाय बघूया फ्रेंड्स, काय बनवते. चिकन बनवते. ह्याचं थोडं ग्रेव्ही बनवणार आहे आणि हे सुक्क बनवणार आहे. सर्व लावून ठेवलंय. लावून ठेवले ना दही. हळद, तिखट, मीठ, दही ह्याच्यात लावायचं ते नंतर. आधी फोडणी घालते, सुकं घालते आधी चुलीवरती. सुकं चुलीवरती बनवणार आहे. बघूया चुलीवरतीच. चुलीवरच्या सुकं चिकनला सुरुवात होते. चिकन सुक्का चुलीवर. मागच्या व्हिडिओत दाखवलं होतं कढई ठेवलाय. गावठी दाखवलं, गावठी कोंबडा. मागच्या व्हिडिओमध्ये गावठी कोंबडा होता. चिकन सुक्का बनवते. त्यासाठी हे ठेचलेलं लसूण घेतलंय. काय हे झाले होते. लसूण, कांदा, आलं लसूणची पेस्ट टाकली. त्याला चांगलं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. ह्यात लाल तिखट, चिकन मसाला, हळद आणि थोडंसं वाटण टाकलंय, 1 चमचा. तो चांगला व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आणि ह्याच्यानंतर मग आता मी चिकन टाकलं. चिकन टाकले. सुकं चिकन बनवून झालंय. आता रशाच आहे ना. रस्सा नाही, एवढा रस्सा ग्रेव्ही. ग्रेव्ही टाईप बनवायची. चुलीवरचं एकदम टेस्टी जेवण खायला मजा येते. तिखट टाकलंय आणि चिकन टाकलंय. चिकनला लावून ठेवलं होतं सर्व, हळद, तिखट, मीठ, मसाला, गरम मसाला. आणि आता ह्याच्यामध्ये मी वाटण टाकणार आहे आणि हळद टाकणार आहे. आलं लसूणची पेस्ट वगैरे टाकली. त्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी गावठी कोंबड्याचं दाखवलेलं, सेम प्रोसेस आहे, फक्त तो गावठी चिकन होतं आणि आता हे आपलं बॉयलर आहे. झालं आता आपलं रेडी चिकन. अर्ध झाकण थोडं आटायला पाहिजे. थोडं जरा घट्टच का. हाय फ्रेंड्स, आता आम्ही जेवायला बसलोय. या तुम्ही पण जेवायला. जेवणात आहे हे बघा, इथे बांगडा मच्छी आहे, थोडीशी मी कलेजी घेतली सुक्कामधली, भात आहे, चपाती आहे, इथे चिकनचा रस्सा आहे आणि इथे शिंगटी मच्छी आहे जी माझी फेवरेट. आणि आता आम्ही असं जेवायला बसलोय.
शिंगटी मच्छी असली तर चिकन पण नको. चला आता मी जेवून घेते आणि मग भेटते तुम्हाला. ही बघा आमची ठकू पण जेवते आमच्याबरोबर. मिस्टर तिला घालतायत, बाजूलाच बसलेली असते ती. चला आता जेवून घेते. हाय फ्रेंड्स, तर आत्ताच सगळी कामं झाली आहेत. जेवून झाले, भांडी घासून झाली. ते बघा ओटा वगैरे सगळा साफ झालाय. आता वाजले दुपारचे 3 आणि आता थोडा अर्धा एक तास जरा पडणार आणि नंतर मग आम्ही गाईंच्या वाड्याकडे जाणार. फ्रेंड्स गुड इव्हिनिंग. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5:30. आम्ही वाड्यामध्ये 4:30लाच आलो आहे गाईंच्या. आणि पाऊस पण बघा किती पडतोय बाहेर. खिडकीतून दाखवते मी तुम्हाला. बघा मगाशी पण खूप गडगडत होतं, आता थोडा कमी झालाय. मगाशी भरपूर काळं करून ठेवला होता मी. बघा वाड्यामध्ये लाईटी लावून ठेवलेत, काय दिसतच नव्हतं आतमध्ये, एवढा काळोख झाला होता तो. आणि आमचा नंदू दाखवते तुम्हाला मी. बाहेर चरतोय, हा बघा बाहेर चरतोय नंदू. नंदू ए नंदू, पावसाची सर एवढी मोठी येऊन गेली ना. हे बघा पाणी सगळं. आणि शिवा इकडे गारटलाय, त्याला थंडी लागते म्हणून त्याच्या अंगावरती असं गोंडपाट टाकलेलं आहे. खाली काय टाकलं नाही अजून, कारण तो सगळं ओलं करतो ना. नंतर टाकणार गवत वगैरे, पेंडा. एक साईडला आहे चूल पेटवलेली. चहा झाला आत्ताच, थोडी धुरी केली आहे त्यामध्येच. आणि वाडा वगैरे पण सगळा साफ करून झालेला आहे. वाडा सगळा साफ करून झालाय. शिवा ए शिवा, बसते इकडे मी जरा आता. शिवा आला, लगेच आला बघा, लगेच चाटायला येतो तो. शिवाला आमच्या कपडे घातले ते बघा, त्याला थंडी लागते ना, लहान आहे ना बाबू. बघ तिकडे बघ बघ. मगाशी आम्ही आलो ना 4-4:30ला, पाऊस होता म्हणून आज उशीर झाला. 4:30ला आलो तर तो शांतच होता एकदम. सकाळी काही मी आली नव्हती, मिस्टर येतात सकाळचे. तर त्याच्या जवळ जाऊन बसली तर तो असं शांत, असं म्हणजे एकदम गप्पच होता. म्हणजे असं काय हालचाल नव्हती, उड्या मारत नव्हता, काय नाही. म्हटलं काय ह्याला झालंय काय माहिती, आज का नरमलाय तो. काय नाही, आता त्याने 2 बिस्किटं खाल्ली पार्लेजीची आणि झाला आता तो व्यवस्थित. बाजूला बसला की फक्त चाटत बसतो, त्याला जरा बरं वाटतं चाटलं असेल. आणि कसं थंडी पण लागते ना, कारण रात्री पण पाऊस भरपूर होता. आता पण खूप आहे पाऊस, त्यामुळे तो गारटला असेल. लहानच आहे अजून तो, 10-12 दिवसाचाच आहे, त्यामुळे. बघ शिवा ए शिवा, बघ तिकडे बघ बघ. बघा आमच्या शिवाला. आत्ताच आलो आहे आतमध्ये वाड्यामध्ये गायींना चरवून. गायी पण आत आल्यात, तरी एक अजून बाबी बाहेरच आहे. त्या इकडे गवत खात आहेत. इकडे दूध काढायला सुरुवात केली हिने गौरीचं. गौरी, बाबी अजून बाहेर आहे, ती येईल आत थोड्या वेळाने. वाजले 6:30. पाऊस पडतोय त्याच्यामुळे लवकर काळोख झालाय. आणि आज गायी पण लवकर आल्या आहेत भिजल्यामुळे, गारटल्यात पावसात. शिवा आमचा गारटलाय थंडीत, त्याला आता दूध भेटेल गरम गरम प्यायला. इकडे चहा पण ठेवले,
गरम व्हायला. इकडे दूध काढते बघा, मगाशी दाखवलंय. काल पण काढलं आणि आज पण काढायला बसते स्वतःहूनच. तिला मजा वाटते आता दूध काढायला. ह्याच्या आधी मीच काढायची त्याच्या आधी पण हीच काढायची, लॉकडाऊन मध्ये पण ती आता काल काढला नाही ना तिने, त्याच्यामुळे तिला आज पण काढूचं वाटलंय. आता ती रोजच काढणार आहे. इथे असेल तो हा, रोज नाही म्हणजे रोजच, पण संध्याकाळचं, कारण सकाळचा मी एकटा येतो. मला भेटत सकाळी घरची कामं पण असतात. सकाळची घरची कामं असतात, ती नाश्ता जेवण वगैरे करायचं असतं. संध्याकाळी संध्याकाळी 4 वाजता आम्ही वरती येतो, त्याच्यामुळे ती फ्री असते. लॉकडाऊनमुळे ती शिकले दूध काढायला मस्त वेगळी गाव है ना. लॉकडाऊन मध्ये 1.5 वर्ष गावी काढला, त्याच्यात ती भरपूर काय कामं शिकले. गावची सगळी कामं शिकले अगदी टोटल. तशी येतात तिला कामं सगळी, पण गावची कामं ती खूप शिकले अशी करायला. हा, लॉकडाऊन मध्ये 1.5 वर्ष होतो आम्ही इथे, तर काय करणार बसून नुसतं, त्यामुळे शिकलो आम्ही कामं करायला सगळी. दूध म्हणून लॉकडाऊनमुळे तर हे अनुभवायला मिळालं ना, नाहीतर कोण म्हणजे एवढं राहते गावी. सणासुदीला यायचं, 4-8 दिवस राहायचं आणि परत आपलं मुंबईला जायचं. आता इथे होतो लॉकडाऊन मध्ये, म्हणून आपलं ते शिकायला. चांगली गोष्ट आहे, तुला सगळ्या गोष्टी शिकायला भेटल्या. शेतीची कामं येणं खूप गरजेचं आहे. सगळीच कामं येणं गरजेचं आहे. मुंबईला असलं तर मुंबईसारखं राहायचं, मुंबईसारखी कामं करायची. गावी आलं तर गावासारखी कामं करायची. लाजायचं नाही कुठलं काम करायला, सगळी कामं करायची. आम्ही तरी नाही लागत. चला आता दूध काढून झालं की मस्तपैकी फ्रेश होऊन चहा पिणार, मग भेटूया थोड्या वेळात. हो. हाय फ्रेंड, तर गाईच्या वाड्यातून आलोय आम्ही 7:15. त्यानंतर घरी आलो आणि लाईटच गेली होती, तर व्हिडिओ एंड करायचा राहून गेला. आता जेवण वगैरे आमचं सर्व झालेलं आहे, कामं पण झाली आहे सगळी. आता झोपायचीच तयारी चालू आहे. तर व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक आणि कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.